श्री महादेव प्रसन्न. श्री महादेवाल्या वार्षिक जात्रेच्या उत्सवानिमित्त श्री महादेव नाट्य मंडळ गोपसिट्टा सादर करतले संगीत सामाजिक हृदयस्पर्शी कॉमेडी कोंकणी नाटक दिले वचन येले मरण. दिले वचन येले मरण. लेखक आणि दिग्दर्शक श्री उल्हास नागो नाईक. संगीत दिग्दर्शक श्री प्रकाश नाईक. तबला मनोज माजाळीकर. रिदम पॅड अनिल काशेकर. प्लेबॅक सिंगर दीपक आणि दिव्या परवार. पडदे लाईट आणि साऊंड वनिता रंगमंच हळगा. कलाकार संदीप नाईक. सागर देवदास. निलेश गावकर. आशानाथ नाईक. उत्तेज मिराशी. सूरज तळेकर. प्रतीक नाईक. यश नाईक. साईश नाईक. आरती परब. तन्वी ठोकळे. प्रयोग तारीख 18 नोव्हेंबर 2024. स्थळ श्री महादेव देवस्थान रंगमंच गोपसिट्टा कारवार. वेळ रात्री 11 वाजता. व्यवस्थापक श्री महादेव देवस्थान सेवा समिती आणि गावचे नागरिक. धन्यवाद.